श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. आगे ये बंद कर रहे हैं. चला प्रवेश होणार आहे नंतर आधी हे वेगळे सुरू केली. नितेशजी आधी तुम्ही बोलताय कसं आहे तुम्ही प्रसादजी, राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचं वादग्रस्त वक्तव्य आज दिवसभर चर्चेचा विषय आहे. मुंबईत जे गुजराती मारवाडी यांनी जर निघून गेले तर कुणीही तर म्हणजे पैसा थोडक्यात मुंबईत राहणार नाही, मुंबईत काय उरेल असं वक्तव्य होतं. काय तुमचं नेमकी याबद्दल भूमिका आहे? मला असं वाटतं की माननीय महामहिम राज्यपालांनी यावरती स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. त्यांच्या शब्दाचा विपर्यास केला असं त्यांनी म्हटलंय. या व्यतिरिक्त भारतीय जनता पार्टीचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय आशिष शेलारनी देखील म्हटलंय की मुंबईमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व हे कायम आहे, कायम राहील. पण जी लोक मुंबईमध्ये येऊन काम करतायत आणि मराठी म्हणून ज्यांचं वास्तव्य आहे त्या मुंबईवरती सर्व मुंबईकरांचा अधिकार आहे. मुंबईकरांच्या अधिकारावरती कोणीही हक्क दाखवायचा प्रयत्न करत नाहीये. मला वाटतं की या गोष्टीचा विपर्यास करू नये. माननीय राज्यपालांनी त्यावरती स्पष्टीकरण फार स्पष्टपणे दिलेले आहे. नीतीश, आपसे सवाल रहेगा क्योंकि आपका जो ट्वीट है वो कहीं पहला मराठी खत्म करें, तुम्हाला फिर वो क्या है, फिर वो अपन का चालू हो जाता है. अजून एक प्रश्न की माफी मागितली म्हणजे अजून त्यांनी माफी मागितली नाहीये. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद आत्ताच पार पडली. ते म्हणतायत की यांना तुरुंगात घालायचं की बाहेर पाठवायचं अशा पद्धतीचं एक आक्रमक भूमिका त्यांनी घेतली. याला पटतंय? ज्याला घरात ठेवायचं का घरातून बाहेर काढायचं हा निर्णय अजून बाकी आहे. त्या उद्धव ठाकरेंना बोलण्याचा अधिकार राहिलेला नाहीये. राज्यपालांच्या बाबतीत ज्या वेळेला मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी सन्मान ठेवला नाही आणि आता मुख्यमंत्री पदावर उतरल्यानंतर देखील सन्मान ठेवण्याची आम्ही अपेक्षा ठेवत नाही. मला वाटतं की जर राज्यपालांकडनं एखादं वक्तव्य जर बाहेर पडलं असेल आणि त्याच्यावरती ते जर स्वतःचं दिलगिरी व्यक्त करत असतील किंवा स्पष्टीकरण देत असतील तर त्यासाठी वाट पाहिली पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या बोलण्यावरती तुरुंगात पाठवायचं का घरी पाठवायचं हा निर्णय होऊ शकत नाही. मला वाटतं की उद्धव ठाकरेंनी पहिलं स्वतःचं जे झाकून ठेवलंय ते सांभाळावं आणि नंतर लोकांवरती बोलावं. नितेशजी, तुम्ही देखील हे वादग्रस्त वक्तव्य ऐकलंय, पण आज जे तुम्ही सकाळी म्हटलं होतं की मराठी माणसाला नेमकं यांनी दिलं काय, तुमच्या ट्विट बद्दल काय नेमकी तुमची भूमिका आहे? कालच्या त्या कार्यक्रमामध्ये मी स्वतः तिथे होतो. मी होतो, आमदार अमित साटमजी होते, आमदार भारती लवेकर मॅडम होत्या, नवनीत राणा खासदार होत्या आणि रवी राणा आमदार होते. आम्ही सगळे त्या कार्यक्रमाला तिथे उपस्थित होतो. तो कार्यक्रम होता तो एकंदरीत राजस्थान समाज, गुजराती समाज सगळ्यांना एकत्र येऊन राकेश कोठारी नावाच्या एका आमच्या सहकार्याने आपल्या आईच्या नावाचं नामकरण तिथे चौकाला दिलं. त्यासाठी तो कार्यक्रम होता. आता मुद्दा असा आहे की तिथे अगर मराठी माणसाचा अपमान झाला असता तर भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी आम्ही तरी गप्प बसलो असतो का? आम्ही आक्षेप घेतला नसता का? आणि जे भाषण आम्ही लोकांनी ऐकलं, समोर जो समाज होता त्या समाजाला मान सन्मान देण्यासाठी त्या समाजाचे लोक वर्षानुवर्ष मुंबईमध्ये मुंबईकर म्हणून राहतात, महाराष्ट्राला आपला स्वतःचे भाग समजतात आणि इथे राहिल्यानंतर आपल्या त्या समाज म्हणून अगर मुंबईच्या प्रगतीमध्ये ते अगर योगदान देत असतील आणि त्या योगदानाबद्दल अगर आमचे सन्मान्य राज्यपालजींनी अगर उल्लेख केला असेल किंवा त्यांना प्रोत्साहन दिलं, शाबासकी दिली असेल, त्याच्यामध्ये चुकीचं काय? कोणीही महाराष्ट्राचा अपमान किंवा मुंबईचा अपमान करत असेल तर आम्ही कोणीही गप्प बसणारे कोणच नाही ना. म्हणून हे जे काही बोंबाबोंब करणारे जे लोक आहेत सकाळपासून, मला एक विचारायचं हो, संजय राऊतांनी सकाळी उठून ट्विट केली. संजय राऊत ज्या DHFLच्या स्कॅम मध्ये त्यांची ईडी चौकशी होते, तो DHFLचा जो मालिक आहे तो मराठी आहे का?
त्याचं आडनाव वाधवान आहे. जे पक्षप्रमुख आता थोडा वेळ पहिला त्यांनी जे पत्रकार परिषद घेतली, त्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा सगळा पैसा हा ज्या नंदकिशोर चतुर्वेदीकडे आहे तो मराठी आहे का? त्यांचे जे बहुतेक जे व्यवसाय उद्योग जे मुंबईमध्ये चालतात, एट्रिया मॉल हा त्यांचा आहे असं मी ऐकतो. त्यांचा जो पार्टनर जो जैन आहे, कोण शाह आहे, हे मराठी आहेत का? बीएमसीचे जे असंख्य कॉन्ट्रॅक्ट मुंबई महापालिकेचे जे निघतात, त्या निघालेल्या कॉन्ट्रॅक्टचे आडनाव बघा. कोण शाह असतं, कोण अग्रवाल असतं, कोण मेहता असतं. तिथे का नाही मराठी मुलांना उभं केलं? तिथे का नाही मराठी उद्योजकांनाच आम्ही टेंडर देणार असं का सांगितलं नाही? कोविडच्या काळातले जे काही कॉन्ट्रॅक्ट निघाले त्याची थोडी तुम्ही माहिती घ्या. जेवढे कोविड सेंटर आज मुंबईमध्ये तेव्हा चालत होते, तिथे गोम्स नावाच्या एका व्यक्तीला त्याचे सगळे टेंडर दिले होते. तो आदित्य ठाकरेंच्या जवळचा होता. मग ते एका मराठी मुलाला, मराठी उद्योजकाला कोविड सेंटरचे सगळे कॉन्ट्रॅक्ट का दिले नाहीत? मग फक्त राज्यपालांच्या वक्तव्यावर आक्षेप घेणारे जे लोक आहेत, अहो तुम्ही स्वतः जे झाकून ठेवलंय त्यावर जरा वक्तव्य करा ना. मग उद्धवजींना आपले पैसे ठेवण्यासाठी तुम्हाला कोण मराठी माणूस भेटला नाही, तिथे तुम्हाला नंदकिशोर चतुर्वेदीच लागतो. आणि मग आक्षेप घेण्याचं कारण काय? आणि जोडे आणि हे सगळ्याची भाषा, अहो तुम्हाला जेव्हा खासदारकी द्यायची असते ना, तो काँग्रेसवाला कोणतो सचिन सावंत, त्याला स्वतःला कधी आमदारकी त्याच्या नावापुढे लागत नाही अजूनपर्यंत. तुम्ही जेव्हा त्या प्रतापगडीला जेव्हा ती खासदारकी दिली तेव्हा तुम्हाला मराठी माणूस आठवला नाही का? ज्यांनी 6 ते 7 हिंदूंना मारल्याशिवाय मरू नये असे मुस्लिम समुदायाच्या समोर जी भाषणं करतो त्याला तुम्ही खासदारकी देता, तेव्हा तुम्हाला मराठी माणूस आठवत नाही. राष्ट्रवादीचे नेते मंडळी जे बोलतायत त्यांचे जरा पार्टनर बघा कोण कोण आहेत. कोण चोरडी आहे, कोण गोयंका आहे, कोण बलवा आहे, आहेत ना सगळेजण. किती मराठी माणसं आहेत त्याच्यामध्ये. म्हणून राज्यपालांनी जे बोललेले जे वक्तव्य आहे, जसं आमच्या फडणवीस साहेबांनी सांगितलं, जसे आमचे शेलार साहेब बोलले, जसे आमचे लाड साहेबांनी आता उल्लेख केला, आणि जे राज्यपाल साहेबांनी पण स्पष्टीकरण दिले, कोणाचाही अपमान केलेला नाहीये. आणि अपमान कोण करत असेल तर भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही गप्प बसणार आहोत काय? तुम्ही राष्ट्रवादीचा आत्ता उल्लेख केला. सुप्रिया सुळे यांनी देखील आज या संदर्भात वक्तव्य केलं की आता देवेंद्र फडणवीस गप्प का? आणि या सगळ्यामध्ये तुम्ही जसा उल्लेख करताय की त्यांनी देखील मराठी माणसाला सोडूनच अनेकदा पार्टनर असतील किंवा इन्व्हेस्टमेंट असतील, तर त्याबद्दल काय नेमकी? अहो बारामतीमध्ये जी सर्वात मोठी डेअरी चालते त्याची कोण चालवत होते? आमचं म्हणणं आहे की ते चुकीचं नाहीये ना. जे लोक महाराष्ट्राच्या विकासामध्ये योगदान देत असतील तर त्यांचा का अपमान करावा, त्यांना का बाजूला करावं? अन्य वेळी आपल्याला ते लोक लागतात ना बरोबर घेण्यासाठी. मग वर्षानुवर्ष मराठीच्या नावाने राजकारण करणारे, मग तुम्ही मराठी माणसाला आर्थिक सक्षम का केलं नाही? मराठी मुलाच्या हातात फक्त वडापाव का दिले? मराठीच्या मुलाच्या हातात फक्त मराठी वडापाव विकण्यापर्यंत त्यांना का ठेवलंय? मग तुम्हाला या वक्त्यावर बोलण्या, मराठी माणसावर बोलण्याचा अधिकार तरी आहे का? हा मुंबई तोडण्याचा डाव आहे आणि मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, त्याच्यात भाजपचा जीव अडकलाय असंही उद्धव ठाकरे म्हणतात. हे नेहमीची रडगाणी आहे, ही नेहमीची टेप रेकॉर्डर आहे. तुम्हाला आम्ही पहिल्यापासून सांगितलेलं, जशी मुंबई महापालिका जवळ येणार तशी यांची ही टेप रेकॉर्डर चालू होणार. आता त्या चतुर्वेदीला खासदारकी देण्याच्या वेळी तुम्हाला काय वाटलं नाही की बाबा मुंबईला तोडण्याचा डाव आहे? आणि मुंबईला तोडणं आणि मुंबईची बदनामी कोण करत असेल तर उद्धव ठाकरे आणि त्यांची सेना करते, बाकी कोण नाही. आतापर्यंत मुंबईला विकण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे, याचा आमचा थेट आरोप आहे. कोश्यारींनी हिंदूमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला असे ते म्हणतात. आता हिंदूंचा कळवळा आता ह्यांना यायला लागला ते जगातलं दुसरं आश्चर्य आहे. हो सर, पालिकेवर टीका करणारं तुम्ही ट्विट केलं अमराठी लोकांबद्दल. तर किशोरी पेडणेकर असं म्हणाल्या की तुम्ही जेव्हा लहान होतात तेव्हा तुमचे वडील चेअरमन होते आणि तेव्हापासून अमराठी लोक नियुक्त केले जात आहेत, काय तर मग आम्ही त्याच्यात चूक बोललो नाही. मी सत्य परिस्थिती फक्त सांगितलंय. म्हणून पेडणेकर ताईंनी फक्त जी सत्य परिस्थिती तीच सांगितलं ना. मी मुंबई महापालिकेमध्ये सगळे टेंडर हे अमराठी लोक घेतात हेच तर मी त्यांना सांगितलं. आणि त्याच्यामध्ये चूक काय मी एवढंच विचारलं. अगर ते लोक त्यांच्या तुम्हाला टेंडर देताना तुम्हाला शाह अग्रवाल आणि चतुर्वेदी चालतात तर मग आता अन्य वेळी काय चालत नाही? आमचं एवढंच म्हणणं आहे. पण आज ज्यावेळी हा सगळा वाद झाला, एकदम घाई गडबडीमध्ये शिवसेना पक्षप्रमुखांनी पत्रकार परिषद घेतली आणि मागच्या काही दिवसांपासून खास करून
मराठीचा मुद्दा असेल, अनेक मुद्दे त्यांनी एकत्र केले. मागच्या 2.5 वर्षात त्याबद्दल काही हालचाली होत होत्या असं वाटत होतं? अहो गेले जेव्हा 2.5 वर्ष तेव्हा ते स्वतः मुख्यमंत्री होते. गेल्या 2.5 वर्षामध्ये मराठी माणसाला किती मराठी माणसाला उभं केलं? मराठी माणूस सोडा, त्यांचे जे शिवसैनिक आहेत त्या ज्या फायर आजीचा मुद्दा, ज्या आजी तिथे राहायच्या परळमध्ये, अहो 35-40 वर्ष त्या शिवसेनेमध्ये काम करतात, साधा त्यांच्या नातवाला एक नोकरी देऊ शकले नाहीत. आज पण त्या नातवाला नोकरी दिलेल्या नाहीत. यांना बोलण्याचा अधिकार आहे? बोलण्याचा अधिकार आहे? म्हणून हिंदू असेल, मराठी माणूस असेल, ह्या हिंदूंच्या पाठीत खंबीर खुपसण्याचं काम उद्धवजींनी तेव्हा सत्ता असताना केलेलं आहे. असंख्य 100 तरी उदाहरणं आम्ही देऊ शकतो. एकीकडे देवेंद्र फडणवीस असतील, आशिष शेलार असतील, हे राज्यपालांच्या वक्तव्याशी स्वतःला असहमत व्यक्त करतात. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाला नख लावण्याचा प्रयत्न राज्यपालांनी करू नये असं म्हणतात. तुम्ही मात्र राज्यपालांचं समर्थन करताना. एक लक्षात घ्या, फडणवीस साहेब असतील, आमचे आशिष शेलार साहेब असतील, यांनी काय सांगितलं? महाराष्ट्राचा कोण अपमान करत असेल तर त्याला आम्ही समर्थन करणार नाही, किंवा मराठी माणसाचा कोण अपमान करत असेल तर आम्ही समर्थन करणार नाही. तीच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आम्ही कुठे काही वेगळं बोलतो? आम्ही बोलतो तीच आमची भूमिका आहे. पण ते जे काही कार्यक्रमामध्ये झालं तिथे त्याचा समाजासाठी तो विषय होता, सगळ्यांसाठी तो नव्हता. त्याचा समाज जे जे काही योगदान मुंबईच्या विकासामध्ये देतोय त्या समाजापुरतंच ते भाषण होतं. म्हणून तो बोला आम्ही असताना कोण महाराष्ट्राचा अपमान कोण करण्याचा कोण करेल, आम्ही गप्प बसलो असतो का? मग सर, जिस तरह की कंट्रोवर्सी निकल कर आई है, पहले तो मैं आपसे दोनों से एक बात जानना चाहता हूँ. पहले प्रसाद सर आप बता दीजिएगा कि क्या इस पर आपका स्टैंड है, क्योंकि ऑलरेडी आशीष शेलार का और जो देवेंद्र फडणवीस जी का जो स्टेटमेंट आया है इस चीज को लेकर, वो कह रहे हैं कि वो सहमत नहीं है इस बयान से. राज्यपाल जी के बयान के ऊपर भारतीय जनता पार्टी या मुंबई कोई भी इसका समर्थन नहीं करेगी. इस बारे में हमारे नेता माननीय देवेंद्र जी फडणवीस जी, माननीय आशीष जी शेलार जी ने बताया है. उसका फिर से उल्लेख करते हुए हम कहते हैं कि मुंबई में मुंबई करो का मराठी लोगों का कोई भी अपमान करेगा ये भारतीय जनता पार्टी सहन नहीं करेगी और ना ही करना चाहिए. मुझे ऐसे लगता है कि महामहिम राज्यपाल जी ने इस बारे में खेदजनक जो उनके बारे में वक्तव्य हुआ है उसका विपर्यास हुआ ऐसे स्टेटमेंट निकाली हुई है. मुझे लगता है कि सारे मीडिया को, सारे राज्य को उसके बारे में जानकारी लेनी चाहिए और राज्यपाल महामहिम ने जो बात की है उस बात के बारे में वो कौन से परिस्थिति में बात की, क्यों बात की, इस बारे में भी जानकारी लेके लोगों के सामने लाने की जरूरत है. नितेश जी, आपसे जरूर जानना चाहेंगे कि पहला जो सबसे पहले स्टेटमेंट आया, स्टैंड आया, वो आपकी तरफ से आया. आपका जो था वो आप उसमें उनको सपोर्ट करते हुए नजर आ रहे हैं आपके ट्वीट की भाषा के हिसाब से. लेकिन अब जब पार्टी के जो बड़े दिग्गज नेता हैं उनका कहना है कि वो उनके कोश्यारी के बयान से सहमत नहीं है. शायद आपको मेरा ट्वीट समझा नहीं, इसलिए आपने इस तरीके का प्रश्न मुझे पूछा है. मेरे ट्वीट की भाषा ही उतनी थी कि मैं वो प्रोग्राम में खुद उधर उपस्थित था, प्रेजेंट था. मुझे जितना समझा कि उन्होंने उधर किसी का अपमान करने की कोशिश नहीं की, मगर राजस्थान से आए हुए जो लोग हैं उनका मुंबई के विकास में क्या योगदान है उतनी ही बात उन्होंने की. अगर उन्होंने कुछ गलत बात की रहेगी तो उसका समर्थन हम लोग करेंगे नहीं ना. मराठी आदमियों के बारे में, मराठी लोगों के बारे में हम पार्टी के स्टैंड के साथ ही हम सब लोग हैं, अलग क्या है. मगर जो उधर उपस्थित थे उनको सच्चाई बताना हमारी जिम्मेदारी है ना. उन्होंने सिर्फ राजस्थान से आए हुए लोगों का क्या योगदान है उस बारे में बताया. उन्होंने किसी के पेट के ऊपर खड़े रह के वो बड़े हुए ऐसा कुछ बता नहीं रहे वो लोग, तो फिर उसका समर्थन करने का कुछ कारण ही नहीं है. आपने सीरियस एलिगेशंस भी लगाए हैं कि जो ठाकरे परिवार हैं उनके कारोबारी रिश्ते रहे हैं. नंबर सच्चे है ना. सुबह से जो इस विषय के बारे में जो राष्ट्रवादी शिवसेना जो का उद्धव ठाकरे की जो सेना है या तो फिर अपना संजय राउत है, कांग्रेस, जो लीडर लोग जो बात कर रहे हैं उन्होंने अपने उनके जो बिजनेस पार्टनर है वो कौन है? सारे के सारे मराठी है क्या? उद्धव जी जो अपना पैसा सब जगह रखते हैं, जो इन्वेस्टमेंट करते हैं, वो नंदकिशोर चतुर्वेदी क्या मराठी है? जो जितने उनके इन्वेस्टमेंट आज मुंबई में है, जितने मॉल है उनके, एट्रिया नाम का मॉल में हम सुनते हैं कि उनका पार्टनरशिप है, वो मराठी है. आपको बीएमसी में जितने कॉन्ट्रैक्ट निकलते हैं उधर आपको शाह अग्रवाल सब चलते हैं, उधर कोई मराठी लोगों को खड़ा करने की आप कोशिश नहीं करते. आपको कोविड के जब कॉन्ट्रैक्ट देने होते हैं तभी आपको गोम्स, वो कोई डिनो मोरिया, वो ऐसे वैसे लोग आपको चलते, उधर आपको मराठी लड़के लोग दिखते नहीं है. तो इसलिए ये जो गंदी राजनीति जो ये लोग चालू, मराठी आदमियों को, लोगों को फंसाने का काम जो हो रहा है उस बारे में मैंने अपने ट्वीट किया है.
नीतीश ने यहाँ तक कह दिया कि अगर यहाँ से पैसे अगर निकाल लें गुजराती लोग और मराठी लोग राजस्थानी लोग तो आर्थिक राजधानी नहीं रह जाएगी मुंबई, जो आर्थिक राजधानी हम कहते हैं वो नहीं रह जाएगी। नहीं, इस बारे में पहले ही माननीय देवेंद्र जी ने कहा है कि ऐसे किसी बात का समर्थन भारतीय जनता पार्टी नहीं करेगी। माननीय आशीष जी ने भी यही कहा है और यही मैं दोहराना चाहता हूं कि मुंबई के बारे में या मुंबई के मराठियों के बारे में और मुंबई स्थित लोगों के बारे में अगर कोई भी ऐसे वक्त बातचीत अगर होती है तो उसका समर्थन भारतीय जनता पार्टी नहीं करेगी। राज्यपाल जी के बारे में कहा जा रहा है कि सिर्फ तीसरा वाक्य है जब उन्होंने इसी तरीके का बयान दिया जिससे मराठी मानुष जो है वो आहत हुआ है, उनको वापस भेजने की मांग भी उद्धव ठाकरे ने की और यहाँ तक कहा कि कोल्हापुरी चप्पल उन्होंने देखा नहीं। क्या कहेंगे इस पर? देखिए, उद्धव ठाकरे को जो कोल्हापुरी चप्पल पिछले 1 महीने पहले बताई गई उसका अभी तक जवाब उन्होंने दिया नहीं है। मुझे ऐसे लगता है कि उद्धव ठाकरे खुद की नैतिकता खत्म कर चुके हैं। मुझे लगता है कि अगर माननीय महामहिम राज्यपाल की ओर से अगर कोई गलत बात हुई है जिसकी उन्होंने दिलगिरी भी व्यक्त की है, उसका हम समर्थन भारतीय जनता पार्टी कर नहीं करते, लेकिन उसका अधिकार माननीय उद्धव जी को किसी ने दिया नहीं है। और कोल्हापुरी चप्पल की बात जो उद्धव ठाकरे कर रहे हैं, मुझे ऐसे लगता है कि खुद के पैरों तरी की जमीन फिसल गई है, चप्पल पैर से निकल गई है। उद्धव ठाकरे को बात करने की कोई नैतिक अधिकार नहीं रहा है। सर, मराठीमध्ये राज्यपाल जे म्हणाले होते की जर गुजराती राजस्थानी माणूस इथून गेला तर मुंबई आणि महाराष्ट्र ही आर्थिक राजधानी राहू शकणार नाही यावर नाही, मुंबई आणि महाराष्ट्र, मुंबई ही नुसती महाराष्ट्राची नाही तर देशाची आर्थिक राजधानी आहे। ही आजपासून नाही आहे तर ब्रिटिश काळापासून ही आर्थिक राजधानी राहिलेली आहे। आम्ही असं मानतो, किंबहुना कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे देखील हेच मानत होते की मुंबईमध्ये येऊन स्वतःची कर्मभूमी, जन्मभूमी नसली तरी कर्मभूमी मानणारा, मुंबईमध्ये राहणारा हा मराठी माणूस आहे। त्यामुळे मुंबईमध्ये जो येतो, मुंबईमध्ये उपजीविका करतो, मुंबईमध्ये व्यवसाय करतो, मुंबईमध्ये स्वतःचं कुटुंब पाळतो, तो प्रत्येक जण हा मराठी आहे। त्यामुळे मला वाटतं की हे बोलण्याचा कोणाचाही अधिकार नाही। मुंबई ही मुंबई आहे आणि कायम मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी राहणार आहे। नितीश जी, सर, एक सवाल रहेगा एक आपसे। असं पण म्हणाले की कोल्हापूरचे जे चप्पल आहे ती फार फेमस आहे, आता कुणी काय करायचं हे ठरवतील असे याच्यात पण एक वक्तव्य केलं। मला वाटतं की 20 तारखेच्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेलाच त्यांना कोल्हापूरची चप्पल ही दाखवली गेली होती, त्यामुळे ती अजून मनातून उतरलेली नाहीये। त्यामुळे मला त्याच्या पलीकडे जाऊन काही बोलायचं नाही। मेरा एक सवाल नितेश जी, एक प्रश्न आहे की संजय राऊत यांच्याबद्दलची एक ऑडिओ क्लिप मागच्या 2 दिवसांपासून फिरते आहे की यांना तुरुंगात घालायचं की बाहेर पाठवायचं अशा पद्धतीचं एक आक्रमक भूमिका त्यांनी घेतली। याला पटतंय? ज्यांना घरात ठेवायचं का घरातून बाहेर काढायचं हा निर्णय अजून बाकी आहे। त्या उद्धव ठाकरेंना बोलण्याचा अधिकार राहिलेला नाहीये। राज्यपालांच्या बाबतीत ज्या वेळेला मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी सन्मान ठेवला नाही आणि आता मुख्यमंत्री पदावर उतरल्यानंतर देखील सन्मान ठेवण्याची आम्ही अपेक्षा ठेवत नाही। मला वाटतं की जर राज्यपालांकडनं एखादं वक्तव्य जर बाहेर पडलं असेल आणि त्याच्यावरती ते जर स्वतःचं दिलगिरी व्यक्त करत असतील किंवा स्पष्टीकरण देत असतील तर त्यासाठी वाट पाहिली पाहिजे। उद्धव ठाकरेंच्या बोलण्यावरती तुरुंगात पाठवायचं का घरी पाठवायचं हा निर्णय होऊ शकत नाही। मला वाटतं की उद्धव ठाकरेंनी पहिलं स्वतःचं जे झाकून ठेवलंय ते सांभाळावं आणि नंतर लोकांवरती बोलावं। नितेशजी, तुम्ही देखील हे वादग्रस्त वक्तव्य ऐकलंय, पण आज जे तुम्ही सकाळी म्हटलं होतं की मराठी माणसाला नेमकं यांनी दिलं काय, तुमच्या ट्विट बद्दल काय नेमकी तुमची भूमिका आहे? कालच्या त्या कार्यक्रमामध्ये मी स्वतः तिथे होतो। मी होतो, आमदार अमित साटमजी होते, आमदार भारती लवेकर मॅडम होत्या, नवनीत राणा खासदार होत्या आणि रवी राणा आमदार होते। आम्ही सगळे त्या कार्यक्रमाला तिथे उपस्थित होतो। तो कार्यक्रम होता, तो एकंदरीत राजस्थान समाज, गुजराती समाज सगळ्यांना एकत्र येऊन राकेश कोठारी नावाच्या एका आमच्या सहकार्याने आपल्या आईच्या नावाचं नामकरण तिथे चौकाला दिलं, त्यासाठी तो कार्यक्रम होता। आता मुद्दा असा आहे की तिथे अगर मराठी माणसाचा अपमान झाला असता तर भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी आम्ही तरी गप्प बसलो असतो का? आम्ही आक्षेप घेतला नसता का? आणि जे भाषण आम्ही लोकांनी ऐकलं, समोर जो समाज होता त्या समाजाला मान सन्मान देण्यासाठी त्या समाजाचे लोक वर्षानुवर्ष मुंबईमध्ये मुंबईकर म्हणून राहतात।
महाराष्ट्राला आपला स्वतःचे भाग समजतात आणि इथे राहिल्यानंतर आपल्या त्या समाज म्हणून अगर मुंबईच्या प्रगतीमध्ये ते अगर योगदान देत असतील आणि त्या योगदानाबद्दल अगर आमचे सन्मान्य राज्यपालजींनी अगर उल्लेख केला असेल किंवा त्यांना प्रोत्साहन दिलं, शाबासकी दिली असेल, त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? कोणीही महाराष्ट्राचा अपमान किंवा मुंबईचा अपमान करत असेल तर आम्ही कोणीही गप्प बसणारे कोणच नाही ना. म्हणून हे जे काही बोंबाबोंब करणारे जे लोक आहेत सकाळपासून, मला एक विचारायचं हो, संजय राऊतांनी सकाळी उठून ट्विट केली, संजय राऊत ज्या DHFLच्या स्कॅम मध्ये त्यांची ईडी चौकशी होते, तो DHFLचा जो मालिक आहे तो मराठी आहे का? त्याचं आडनाव वाधवा आहे. जे पक्षप्रमुख आता थोडा वेळ पहिला त्यांनी जे पत्रकार परिषद घेतली, त्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा सगळा पैसा हा ज्या नंदकिशोर चतुर्वेदीकडे आहे तो मराठी आहे का? त्यांचे जे बहुतेक जे व्यवसाय उद्योग जे मुंबईमध्ये चालतात, एट्रिया मॉल हा त्यांचा आहे असं मी ऐकतो, त्यांचा जो पार्टनर जो जैन आहे, कोण शाह आहे, हे मराठी आहेत का? BMCचे जे असंख्य कॉन्ट्रॅक्ट मुंबई महापालिकेचे जे निघतात, त्या निघालेल्या कॉन्ट्रॅक्टचे आडनाव बघा, कोण शाह असतं, कोण अग्रवाल असतं, कोण मेहता असतं. तिथे का नाही मराठी मुलांना उभं केलं? तिथे का नाही मराठी उद्योजकांनाच आम्ही टेंडर देणार असं का सांगितलं नाही? कोविडच्या काळातले जे काही कॉन्ट्रॅक्ट निघाले त्याची थोडी तुम्ही माहिती घ्या. जेवढे कोविड सेंटर आज मुंबईमध्ये तेव्हा चालत होते, तिथे गोम्स नावाच्या एका व्यक्तीला त्याचे सगळे टेंडर दिले होते. तो आदित्य ठाकरेंचा जवळचा होता. मग ते एका मराठी मुलाला, मराठी उद्योजकाला कोविड सेंटरचे सगळे कॉन्ट्रॅक्ट का दिले नाहीत? मग फक्त राज्यपालांच्या वक्तव्यावर आक्षेप घेणारे जे लोक आहेत, अहो तुम्ही स्वतः जे झाकून ठेवलंय त्यावर जरा वक्तव्य करा ना. मग उद्धवजींना आपले पैसे ठेवण्यासाठी तुम्हाला कोण मराठी माणूस भेटला नाही, तिथे तुम्हाला नंदकिशोर चतुर्वेदीच लागतो आणि मग आक्षेप घेण्याचं कारण काय? आणि जोडे आणि हे सगळ्याची भाषा, अहो तुम्हाला जेव्हा खासदारकी द्यायची असते ना, तो काँग्रेसवाला कोणतो सचिन सावंत, त्याला स्वतःला कधी आमदारकी त्याच्या नावापुढे लागत नाही अजूनपर्यंत. तुम्ही जेव्हा त्या प्रतापगडीला जेव्हा ती खासदारकी दिली तेव्हा तुम्हाला मराठी माणूस आठवला नाही का? ज्यांनी 6 ते 7 हिंदूंना मारल्याशिवाय मरू नये असे मुस्लिम समुदायाच्या समोर जी भाषणं करतो त्याला तुम्ही खासदारकी देता, तेव्हा तुम्हाला मराठी माणूस आठवत नाही. राष्ट्रवादीचे नेते मंडळी जे बोलतायत त्यांचे जरा पार्टनर बघा कोण कोण आहेत. कोण चोरडी आहे, कोण गोयंका आहे, कोण बलवा आहे, आहेत ना सगळेजण. किती मराठी माणसं आहेत त्याच्यामध्ये. म्हणून राज्यपालांनी जे बोललेले जे वक्तव्य आहे, जसं आमच्या फडणवीस साहेबांनी सांगितलं, जसे आमचे शेलार साहेब बोलले, जसे आमचे लाड साहेबांनी आता उल्लेख केला आणि जे राज्यपाल साहेबांनी पण स्पष्टीकरण दिले, कोणाचाही अपमान केलेला नाहीये. आणि अपमान कोण करत असेल तर भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही गप्प बसणार आहोत काय? तुम्ही राष्ट्रवादीचा आत्ता उल्लेख केला. सुप्रिया सुळे यांनी देखील आज या संदर्भात वक्तव्य केलं की आता देवेंद्र फडणवीस गप्प का? आणि या सगळ्यामध्ये तुम्ही जसा उल्लेख करताय की त्यांनी देखील मराठी माणसाला सोडूनच अनेकदा पार्टनर असतील किंवा इन्व्हेस्टमेंट असतील, तर त्याबद्दल काय नेमकी? अहो बारामतीमध्ये जी सर्वात मोठी डेअरी चालते त्याची कोण चालवत होते? आमचं म्हणणं आहे की ते चुकीचं नाहीये ना. जे लोक महाराष्ट्राच्या विकासामध्ये योगदान देत असतील तर त्यांचा का अपमान करावा, त्यांना का बाजूला करावं? अन्य वेळी आपल्याला ते लोक लागतात ना बरोबर घेण्यासाठी. मग वर्षानुवर्ष मराठीच्या नावाने राजकारण करणारे, मग तुम्ही मराठी माणसाला आर्थिक सक्षम का केलं नाही? मराठी मुलाच्या हातात फक्त वडापाव का दिले? मराठीच्या मुलाच्या हातात फक्त मराठी वडापाव विकण्यापर्यंत त्यांना का ठेवलंय? मग तुम्हाला या वक्त्यावर बोलण्या, मराठी माणसावर बोलण्याचा अधिकार तरी आहे का? हा मुंबई तोडण्याचा डाव आहे आणि मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, त्याच्यात भाजपचा जीव अडकलाय असंही उद्धव ठाकरे म्हणतात. हे नेहमीची रडगाणी आहे, ही नेहमीची टेप रेकॉर्डर आहे. तुम्हाला आम्ही पहिल्यापासून सांगितलेलं, जशी मुंबई महापालिका जवळ येणार तशी यांची ही टेप रेकॉर्डर चालू होणार. आता त्या चतुर्वेदीला खासदारकी देण्याच्या वेळी तुम्हाला काय वाटलं नाही की बाबा मुंबईला तोडण्याचा डाव आहे? आणि मुंबईला तोडणं आणि मुंबईची बदनामी कोण करत असेल तर उद्धव ठाकरे आणि त्यांची सेना करते, बाकी कोण नाही. आतापर्यंत मुंबईला विकण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे, याचा आमचा थेट आरोप आहे. कोश्यारींनी हिंदूमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला असे ते म्हणतात. आता हिंदूंचा कळवळा आता ह्यांना यायला लागला ते जगातलं दुसरं आश्चर्य आहे. हो सर, पालिकेवर टीका करणारं तुम्ही ट्विट केलं अमराठी लोकांबद्दल,
तर किशोरी पेडणेकर असं म्हणाल्या की तुम्ही जेव्हा लहान होतात तेव्हा तुमचे वडील चेअरमन होते आणि तेव्हापासून अमराठी लोक नियुक्त केले जात आहेत. काय तर सांगाल? मग आम्ही त्याच्यात चूक बोललो नाही. मी सत्य परिस्थिती फक्त सांगितलंय. म्हणून पेडणेकर ताईने फक्त जी सत्य परिस्थिती तीच सांगितलं ना मी. मुंबई महापालिकेमध्ये सगळे टेंडर हे अमराठी लोक घेतात हेच तर मी त्यांना सांगितलं आणि त्याच्यामध्ये चूक काय मी एवढंच विचारलं. अगर ते लोक त्यांच्या तुम्हाला टेंडर देताना तुम्हाला शाह अग्रवाल आणि चतुर्वेदी चालतात तर मग आता अन्य वेळी काय चालत नाही आमचं एवढंच म्हणणं आहे. पण आज ज्यावेळी हा सगळा वाद झाला एकदम घाई गडबडीमध्ये शिवसेना पक्षप्रमुखांनी पत्रकार परिषद घेतली आणि मागच्या काही दिवसांपासून खास करून मराठीचा मुद्दा असेल अनेक मुद्दे त्यांनी एकत्र केले. मागच्या 2.5 वर्षात त्याबद्दल काही हालचाली होत असं वाटत होतं? अहो गेले जेव्हा 2.5 वर्ष तेव्हा ते स्वतः मुख्यमंत्री होते. गेल्या 2.5 वर्षामध्ये किती मराठी माणसाला उभं केलं. मराठी माणूस सोडा, त्यांचे जे शिवसैनिक आहेत त्या ज्या फायर आजीचा मुद्दा, ज्या आजी तिथे राहायच्या परळमध्ये, अहो 35-40 वर्ष त्या शिवसेनेमध्ये काम करतात. साधा त्यांच्या नातवाला एक नोकरी देऊ शकले नाहीत. आज पण त्या नातवाला नोकरी दिलेला नाही. यांना बोलण्याचा अधिकार आहे? बोलण्याचा अधिकार आहे? म्हणून हिंदू असेल मराठी माणूस असेल ह्या हिंदूंच्या पाठीत खंबीर खुपसण्याचं काम उद्धवजींनी तेव्हा सत्ता असताना केलेलं आहे. असंख्य 100 तरी उदाहरणं आम्ही देऊ शकतो. एकीकडे देवेंद्र फडणवीस असतील, आशिष शेलार असतील, हे राज्यपालांच्या वक्तव्याशी स्वतःला असहमत व्यक्त करतात. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाला नख लावण्याचा प्रयत्न राज्यपालांनी करू नये असं म्हणतात. तुम्ही मात्र राज्यपालांचं समर्थन करताना एक लक्षात घ्या, फडणवीस साहेब असतील, आमचे आशिष शेलार साहेब असतील, यांनी काय सांगितलं, महाराष्ट्राचा कोण अपमान करत असेल तर त्याला आम्ही समर्थन करणार नाही, किंवा मराठी माणसाचा कोण अपमान करत असेल तर आम्ही समर्थन करणार नाही. तीच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आम्ही कुठे काही वेगळं बोलतो, आम्ही बोलतो तीच आमची भूमिका आहे. पण ते जे काही कार्यक्रमामध्ये झालं तिथे त्याचा समाजासाठी तो विषय होता, सगळ्यांसाठी तो नव्हता. त्याचा समाज जे जे काही योगदान मुंबईच्या विकासामध्ये देतोय त्या समाजापुरतंच ते भाषण होतं. म्हणून तो बोला आम्ही असताना कोण महाराष्ट्राचा अपमान कोण करण्याचा कोण करेल, आम्ही गप्प बसलो असतो का? मग सर जिस तरह की कंट्रोवर्सी निकल कर आई है, पहले तो मैं आपसे दोनों से एक बात जानना चाहता हूँ. पहले प्रसाद सर आप बता दीजिएगा कि क्या इस पर आपका स्टैंड है, क्योंकि ऑलरेडी आशीष शेलार का और जो देवेंद्र फडणवीस जी का जो स्टेटमेंट आया है इस चीज को लेकर, वो कह रहे हैं कि वो सहमत नहीं है इस बयान से. राज्यपाल जी के बयान के ऊपर भारतीय जनता पार्टी या मुंबई कोई भी इसका समर्थन नहीं करेगी. इस बारे में हमारे नेता माननीय देवेंद्र जी फडणवीस जी, माननीय आशीष जी शेलार जी ने बताया है. उसका फिर से उल्लेख करते हुए हम कहते हैं कि मुंबई में मुंबई करो का मराठी लोगों का कोई भी अपमान करेगा ये भारतीय जनता पार्टी सहन नहीं करेगी और ना ही करना चाहिए. मुझे ऐसे लगता है कि महामहिम राज्यपाल जी ने इस बारे में खेदजनक जो उनके बारे में वक्तव्य हुआ है उसका विपर्यास हुआ ऐसे स्टेटमेंट निकाली हुई है. मुझे लगता है कि सारे मीडिया को, सारे राज्य को उसके बारे में जानकारी लेनी चाहिए और राज्यपाल महामहिम ने जो बात की है उस बात के बारे में वो कौन से परिस्थिति में बात की, क्यों बात की, इस बारे में भी जानकारी लेके लोगों के सामने लाने की जरूरत है. नितेश जी आपसे जरूर जानना चाहेंगे कि पहला जो सबसे पहले स्टेटमेंट आया, स्टैंड आया, वो आपकी तरफ से आया. आपका जो था वो आप उसमें उनको सपोर्ट करते हुए नजर आ रहे हैं आपके ट्वीट की भाषा के हिसाब से. लेकिन अब जब पार्टी के जो बड़े दिग्गज नेता हैं उनका कहना है कि वो उनके कोश्यारी के बयान से सहमत नहीं है. शायद आपको मेरा ट्वीट समझा नहीं, इसलिए आपने इस तरीके का प्रश्न मुझे पूछा है. मेरी ट्वीट की भाषा ही उतनी थी कि मैं वो प्रोग्राम में खुद उधर उपस्थित था, प्रेजेंट था. मुझे जितना समझा कि उन्होंने उधर किसी का अपमान करने की कोशिश नहीं की, मगर राजस्थान से आए हुए जो लोग हैं उनका मुंबई के विकास में क्या योगदान है उतनी ही बात उन्होंने की. अगर उन्होंने कुछ गलत बात की रहेगी तो उसका समर्थन हम लोग करेंगे नहीं ना. मराठी आदमियों के बारे में, मराठी लोगों के बारे में हम पार्टी के स्टैंड के साथ ही हम सब लोग हैं, अलग क्या है. मगर जो उधर उपस्थित थे उनको सच्चाई बताना हमारी जिम्मेदारी है ना. उन्होंने सिर्फ राजस्थान से आए हुए लोगों का क्या योगदान है उस बारे में बताया. उन्होंने किसी के पेट के ऊपर खड़े रह के वो बड़े हुए ऐसा कुछ बता नहीं रहे वो लोग, तो फिर उसका समर्थन करने का कुछ कारण ही नहीं है.
आपने सीरियस एलिगेशंस भी लगाए हैं कि जो ठाकरे परिवार है उनके कारोबारी रिश्ते रहे हैं। नंबर सच्चे है ना, सुबह से जो इस विषय के बारे में जो राष्ट्रवादी शिवसेना जो का उद्धव ठाकरे की जो सेना है या तो फिर अपना संजय राउत है, कांग्रेस, इन जो लीडर लोग जो बात कर रहे हैं, उन्होंने उनके जो बिजनेस पार्टनर है वो कौन है? सारे के सारे मराठी है क्या? उद्धव जी जो अपना पैसा सब जगह रखते हैं, जो इन्वेस्टमेंट करते हैं, वो नंदकिशोर चतुर्वेदी क्या मराठी है? जो जितने उनके इन्वेस्टमेंट आज मुंबई में है, जितने मॉल है उनके, एट्रिया नाम का मॉल में हम सुनते हैं कि उनका पार्टनरशिप है, वो मराठी है? आपको बीएमसी में जितने कॉन्ट्रैक्ट निकलते हैं, उधर आपको शाह अग्रवाल सब चलते हैं, उधर कोई मराठी लोगों को खड़ा करने की आप कोशिश नहीं करते। आपको कोविड के जब कॉन्ट्रैक्ट देने होते हैं तभी आपको गोम्स, वो कोई डिनो मोरिया, वो ऐसे वैसे लोग आपको चलते, उधर आपको मराठी लड़के लोग दिखते नहीं है। तो इसलिए ये जो गंदी राजनीति जो ये लोग चालू, मराठी आदमियों को, लोगों को फंसाने का काम जो हो रहा है, उस बारे में मैंने अपने ट्वीट किया है। अनिता जी ने यहाँ तक कह दिया कि अगर यहाँ से पैसे अगर निकाल लें गुजराती लोग और मराठी लोग, राजस्थानी लोग, तो आर्थिक राजधानी नहीं रह जाएगी मुंबई। जो आर्थिक राजधानी हम कहते हैं वो नहीं रह जाएगी। नहीं, इस बारे में पहले ही माननीय देवेंद्र जी ने कहा है कि ऐसे किसी बात का समर्थन भारतीय जनता पार्टी नहीं करेगी। माननीय आशीष जी ने भी यही कहा है और यही मैं दोहराना चाहता हूं कि मुंबई के बारे में या मुंबई के मराठियों के बारे में और मुंबई स्थित लोगों के बारे में अगर कोई भी ऐसे वक्त बातचीत अगर होती है तो उसका समर्थन भारतीय जनता पार्टी नहीं करेगी। राज्यपाल जी के बारे में कहा जा रहा है कि सिर्फ तीसरा वाक्य है जब उन्होंने इसी तरीके का बयान दिया जिससे मराठी मानुष जो है वो आहत हुआ है। उनको वापस भेजने की मांग भी उद्धव ठाकरे ने की और यहाँ तक कहा कि कोल्हापुरी चप्पल उन्होंने देखा नहीं। क्या कहेंगे इसमें? देखिए, उद्धव ठाकरे को जो कोल्हापुरी चप्पल पिछले 1 महीने पहले बताई गई उसका अभी तक जवाब उन्होंने दिया नहीं है। मुझे ऐसे लगता है कि उद्धव ठाकरे खुद की नैतिकता खत्म कर चुके हैं। मुझे लगता है कि अगर माननीय महामहिम राज्यपाल की ओर से अगर कोई गलत बात हुई है जिसकी उन्होंने दिलगिरी भी व्यक्त की है, उसका हम समर्थन भारतीय जनता पार्टी कर नहीं करते, लेकिन उसका अधिकार माननीय उद्धव जी को किसी ने दिया नहीं है। और कोल्हापुरी चप्पल की बात जो उद्धव ठाकरे कर रहे हैं, मुझे ऐसे लगता है कि खुद के पैरों तरी की जमीन फिसल गई है, चप्पल पैर से निकल गई है। उद्धव ठाकरे को बात करने की कोई नैतिक अधिकार नहीं रहा है। सर, मराठीमध्ये राज्यपाल जे म्हणाले होते की जर गुजराती राजस्थानी माणूस इथून गेला तर मुंबई आणि महाराष्ट्र ही आर्थिक राजधानी राहू शकणार नाही। नाही, मुंबई आणि महाराष्ट्र, मुंबई ही नुसती महाराष्ट्राची नाही तर देशाची आर्थिक राजधानी आहे। ही आजपासून नाही आहे तर ब्रिटिश काळापासून ही आर्थिक राजधानी राहिलेली आहे। आम्ही असं मानतो, किंबहुना कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे देखील हेच मानत होते की मुंबईमध्ये येऊन स्वतःची कर्मभूमी, जन्मभूमी नसली तरी कर्मभूमी मानणारा, मुंबईमध्ये राहणारा हा मराठी माणूस आहे। त्यामुळे मुंबईमध्ये जो येतो, मुंबईमध्ये उपजीविका करतो, मुंबईमध्ये व्यवसाय करतो, मुंबईमध्ये स्वतःचं कुटुंब पाळतो, तो प्रत्येक जण हा मराठी आहे। त्यामुळे मला वाटतं की हे बोलण्याचा कोणाचाही अधिकार नाही। मुंबई ही मुंबई आहे आणि कायम मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी राहणार आहे। नितीश जी, एक सवाल रहेगा आपसे। असं पण म्हणाले की कोल्हापूरचे जे चप्पल आहे ती फार फेमस आहे, आता कुणी काय करायचं हे ठरवतील, असे याच्यात पण एक वक्तव्य केलं। मला वाटतं की 20 तारखेच्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेलाच त्यांना कोल्हापूरची चप्पल ही दाखवली गेली होती, त्यामुळे ती अजून मनातून उतरलेली नाहीये। त्यामुळे मला त्याच्या पलीकडे जाऊन काही बोलायचं नाही। मेरा एक सवाल नितेश जी, एक प्रश्न आहे की संजय राऊत यांच्याबद्दलची एक ऑडिओ क्लिप मागच्या 2 दिवसांपासून फिरते आणि माध्यमांमध्ये देखील फिरते। याची गंभीर दखल आता राज्य सरकारने देखील घेतली आहे, पोलीस खात्याने घेतली आहे। याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत। या दरम्यान काय भूमिका तुमची, काही याबद्दल? मला वाटतं ह्याच्यावर सुमोटो केस पोलिसांनी घेऊन संबंधितांना अटक करून त्यांची कारवाई केली पाहिजे। कारण अशा पद्धतीने जे काही त्या ऑडिओ क्लिपमध्ये जे ऐकायला मिळतंय, अशा पद्धतीने महिलांशी शिवीगाळ करणं, अशा पद्धतीने धमकवणं, ह्या अगर गोष्टी अगर होत असतील तर पोलिसांनी त्याची योग्य चौकशी करून, मग तो कोणी असो, चौकशी केली पाहिजे। अगर त्यांनी खरंच अशा अर्थाने अगर अशी भाषा वापरली असेल तर त्यांना अटक करायला हवी। आमच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये टाचणी पडली तरी महिला आयोग लगेच केस घ्यायचं आणि लगेच कारवाई करायचं आणि लगेच अटक करण्याची भाषा करायची। मला असं वाटतं की त्याच दिशेने ही सगळी कारवाई झाली पाहिजे। नाही, माझं असं म्हणणं आहे की हे मतलब
कल जो संजय राउत जी की जो क्लिप हम जो आपके जैसे चैनल ने सब जगह दिखाई है, मेरा इशू है कि पुलिस ने सुमोटो केस इसके ऊपर दर्ज करना चाहिए और जो लोगों की आवाज उसमें सुनाई दे रही है उनकी इन्वेस्टिगेशन करनी चाहिए। उनका आवाज है क्या, उन्होंने वो महिला को क्यों गाली दी, और गाली दी होगी तो फिर उस तरीके की गाली और उस तरीके की भाषा इस्तेमाल करने के लिए उनको अरेस्ट करना चाहिए, क्योंकि लॉ और कायदा काफी स्पष्ट है। तो इस बारे में पुलिस योग्य कार्रवाई करेगी, इतना मेरा विश्वास है। नितीश जी, एक सवाल जरूर बनेगा कि जिस तरह से लगातार स्टेटमेंट आते रहे हैं, चूंकि बहुत कंट्रोवर्शियल स्टेटमेंट रहा है जो आप यहाँ पे बात कर रहे हैं कोश्यारी जी का, इससे पहले भी 2-3 मौके रहे हैं जब कंट्रोवर्सी रही है उनके स्टेटमेंट को लेकर। जरूरत क्या पड़ी है, और ये रिपीट सेम व्यक्ति से आ रही है? आपको नहीं लगता राज ठाकरे भी इस चीज के खिलाफ निकलकर सामने आए हैं? सेम राज साहब को किस चीज का समर्थन या विरोध करना है वो डिसाइड कर सकते हैं, उनके बारे में मैं नहीं बोल सकता और मैं उनके पार्टी का प्रवक्ता नहीं मेरे सवाल हूँ। हमारा इशू इतना ही है कि राज्यपाल जी का स्टेटमेंट आप किस नजरिए से देखते हैं वो अपने ऊपर है। राज्यपाल साहब कुछ अच्छे भी काफी काम करते हैं, उन्होंने उनके टेन्योर में जिस तरीके की उन्होंने लोगों की मदद की, सेवा की, बहुत वक्त पे लोगों के लिए वो उपलब्ध रहते हैं, बहुत अच्छे महत्व के विषय पे उन्होंने लोगों की मदद की है, उनकी अच्छाई देखी नहीं जाती। 10 में से 9 काम अगर अच्छे किए और एक कोई तो गलती हो गई आपके हिसाब से, तो 9 काम अपन भूल जाते। इसलिए राज्यपाल कोश्यारी साहब ने भी महाराष्ट्र के लिए अच्छा काम किया है, उन्होंने उनके टेन्योर में काफी लोगों को मदद भी किया है। मुझे ऐसा लगता है उस तरफ भी हमको देखना चाहिए। नितीश जी, प्रसाद जी, नितीश जी, उद्धव ठाकरे कह रहे हैं कि इस बयान के लिए उन्हें जेल भेजा जाना चाहिए कि वो हिंदुओं को बांटने की कोशिश कर रहे हैं। कोश्यारी उद्धव ठाकरे ने भी कहा। मुझे ऐसा लगता है कि उद्धव जी को कितना अभी इम्पोर्टेंस देना है वो अभी हम सबको डिसाइड करना चाहिए। जिसको उनकी खुद की पार्टी के आमदार और खासदार इम्पोर्टेंस देते नहीं है, उसको हम लोग क्यों उनके ऊपर वक्त अपना जाया करें। ठीक है, उनको आज घर पे बैठ के आराम चाहिए, बीच बीच में आपको पत्रकार परिषद के लिए बुलाते हैं, सूखी धमकियां देते हैं, कोल्हापुर चप्पल विप्पल कर भी ठीक है। पोगो चैनल कार्टून नेटवर्क देखते हैं ना, वैसे ही हालत है वो। प्रसाद जी, ये एलिजेड ऑडियो क्लिप है संजय राउत का, उस पर आपका क्या कहना है, आपको क्या लगता है? नहीं, मैंने वो ऑडियो क्लिप अभी तक देखी नहीं है, लेकिन अभी जो नितेश जी ने जो कहा है उस बारे में अगर जो सत्य है वो सत्य लोगों के सामने आना चाहिए और उस बारे में पुलिस जांच कर लेगी। सर, मराठीमध्ये ज्या पद्धतीमध्ये नितेश राणे साहेबांनी सांगितलं ती व्हिडिओ क्लिप मी बघितली नाही, कारण मी 2-3 दिवस मुंबईमध्ये कोणाच्या संपर्कात नव्हतो, परंतु जर त्यामध्ये सत्य असेल तर सत्य पडताळणी झाली पाहिजे आणि पोलिसांनी त्याबाबतीत चौकशी करून कारवाई केली पाहिजे। धन्यवाद, थँक्यू। त्याचा प्रवेश असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।